नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अवतुत आजच्या या सोलापूर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो आहे। रात्रीची वेळ आहे, मी आलो सकाळी। पूर्ण आपण व्हिडिओ बघूया की सकाळ टू संध्याकाळ मी कसा प्रवास केला आणि काय काय स्थळं बघितली। अगदी सोलापूर ते तुळजापूर आणि तुळजापूर अक्कलकोट आणि अक्कलकोट ते पुन्हा सोलापूर आणि सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणचं सर्वात फेमस आणि प्रसन्न वातावरण असलेलं हे मंदिर। तो हा प्रवास कसा झाला, चला बघूया आपण आपल्या व्हिडिओमध्ये। बाय। आता आपली ट्रेन निघाली आहे दादर स्टेशनवरून। मुंबईचं हे दादर स्टेशन आणि या ठिकाणून आपण आता सिद्धेश्वर एक्सप्रेस पकडली आहे सोलापूरसाठी आणि आपण आता तिथून सोलापूरवरून तुळजापूरला प्रवास करणार आहोत। रात्रीचं जास्त काही दाखवता येणार नाही, पण ही बघू शकता आपली मुंबई आणि ही आपल्या मुंबईची आहे ही लोकल ट्रेन। मस्त वाटते की आत्ताच पाऊस सुरू झाला आहे आणि हे वातावरण अगदी खूपच छान आहे। चला मग आपण मुंबई सोलापूर। आता आपण पोचलो आहोत सोलापूर स्टेशनला आणि ही आपली आहे सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि सोलापूर स्टेशन। आता आपण इकडून जात आहोत पुढे तुळजापूरसाठी। बघूया आपण तुळजापूर कसं आहे। सोलापूर बस स्टँड आपण तिकडून तुळजापूरसाठी जाणार बस पकडणार आहोत। बघू शकतो सोलापूर सिटी आहे आपल्याकडे। आपण बसमध्ये बसलो आहोत आणि आपण आता निघालो आहोत तुळजापूरला। इथून तुम्ही बघितलं की सोलापूर स्टँडला उतरल्यानंतर अगदी डाव्या साईडला पहिल्याच ठिकाणी तुम्हाला तुळजापूर असं वरती बोर्ड लिहिलं आहे, तिथे सगळ्या तुळजापूरला जाणाऱ्या बस लागतात आणि तिथून आपण तुळजापूरला जाऊ शकतो। आता बघूया आपण तुळजापूरचे तिकीट। मित्रांनो, आपण आता पोचलो आहोत तुळजापूरला आणि आता हे तुम्ही बघू शकता पुढे मंदिर आहे इकडे आणि हा मंदिरात जाण्याचा रस्ता आपण इकडून जातो आहे मंदिराकडे। डुप्लिकेट आहे हे, मंदिराकडे जायला छोटा गेट आहे आणि हे आजूबाजूला तुम्ही मार्केट बघू शकताय मंदिराच्या बाजूला। त्या कवड्यांचा माळा ज्या तुळजाभवानीला देतात, कुंकू, हळद, अगरबत्ती आहेत, साड्या आहेत, म्हणजे बरंचसं पूजेचं सामान या ठिकाणी अवेलेबल आहे। तुम्ही तुमचंही सामान घेऊन येऊ शकता
आणि हे प्रसाद आहे हाकेच्या अंतरावरती असलेले हे मंदिर तुळजापूर मंदिर आहे. या ठिकाणी तुम्हाला रूमसुद्धा भेटतात राहण्यासाठी, त्यामुळे तुम्ही इथेसुद्धा येऊन राहू शकता. प्राइसेस आपण विचारले नाही आहेत कारण आम्ही सोलापूरला स्टे केल्यामुळे इकडचे प्राइसेस नाही विचारले. पण इकडे साधारणतः 500-600 रुपयापर्यंत रूम भेटून जातील तुम्हाला. आणि हा आहे महाद्वार, राजश्री शहाजी महाद्वार, शहाजी राजांच्या नावावरती असलेले हे राजे शहाजी महाद्वार. राजमाता जिजाऊ महाद्वार सुद्धा आहे आणि अतिशय सुंदर असं हे मंदिर आणि मंदिराचा परिसर, अगदी प्रसन्न वातावरण, खूप गर्दीसुद्धा आहे. आणि चला मग आपण जाऊन आतमध्ये जाऊन बघूया की आपल्याला कसं आहे. हे भक्त निवास आहे इकडे, तुळजा मंदिर संस्थानाचं भक्त निवाससुद्धा इथे आहे. हाच आहे तो मोफत चप्पल स्टँड व क्लॉक रूम. या ठिकाणी तुम्ही तुमचं सामान आणि चप्पल ठेवू शकता. असंच त्या साईडला सुद्धा आहे, त्या बाजूला अगदी मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे हे सगळं. हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि हे समोर अगदी मंदिराच्या हे स्टँड ठेवण्यासाठी तुम्हाला आहे. आणि आता आपण आलो आहोत मंदिराच्या आतमध्ये. बघू शकता मंदिराला जाण्यासाठी लाईन लागली इकडे, आपण लाईनीमध्ये उभे राहूया. इथून ही सुरुवात होते दर्शनासाठी. ही आहे दर्शनाची लाईन, इथून तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकता. तिसरा मजला आहे, तिसऱ्या मजल्यातून खाली जायला आपल्याकडे लाईन आहे. तशी लोक चालले, आज गर्दी कमी आहे तरी पण हे सगळं पूर्ण भरलं असतं. आणि आता आपण खाली चाललो आहे दर्शनासाठी, खाली चाललेलो आहोत इकडून शिवाजी महाराजांचं. हे नवीन बांधकाम आणि नवीन बांधकामातून सोय केलेली आहे आतमध्ये जाण्यासाठी, कारण लोकांना उन्हामध्ये उभं राहावं लागतं, त्यामुळे त्यांनी अशी सोय केली आहे. त्यामुळे गर्दी होत नाही आणि दर्शनापासून पूर्ण विभागलं जातं. अशा प्रकारे हे थर्ड फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि आता येईल तो खाली फर्स्ट फ्लोअर. आणि आता हा मेन मंदिराचा गाभाऱ्याचा भाग इकडे आहे. आणि आम्ही या ठिकाणी आता बॅगा ठेवल्या होत्या, निःशुल्क असं बॅग आणि चप्पल ठेवण्यासाठी आणि खूपच चांगलं आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या बॅगा ठेवू शकता, म्हणजे कधी तुम्ही ट्रॅव्हल करसाल तर काही प्रॉब्लेम होणार नाही अशी या ठिकाणी सोय केलेली आहे. अगदी मंदिराच्या समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता की बोर्ड लावला त्यांनी, जाताना मी तो बोर्ड दाखवतो तुम्हाला. तिकडे तुम्ही ते सामान तुमचं ठेवू शकता. आणि आता आपण निघालो आहोत पन्हाळा सोलापूरच्या दिशेने आणि तिथून पुढे जाणार आपण अजून एका नवीन क्षेत्रावरती, ते आहे अक्कलकोट.
आलो आहोत अक्कलकोटला. माझ्या पाठीमध्ये बघताय ते आहे अक्कलकोटचं मंदिर आणि हे नवीन कक्ष जे झालं आहे त्या नवीन कक्षामध्ये आपण आता उभे आहोत. या साईडला आहे मंदिर, हे जे आहे ते मंदिर या ठिकाणी नवीन कक्ष आहे आणि बरोबर माझ्या पाठीमागे तुला स्वामींची प्रतिमा दिसते आहे. ती आहे 40,000 रुद्राक्ष पंचमुखी रुद्राक्षांपासून बनवलेली प्रतिमा. असा हा सुंदर परिसर तुम्हाला दाखवतो माझ्या कॅमेऱ्यामध्ये. सभागृह आहे आहे स्वामींची मूर्ती म्हणजे प्रतिमा आणि ही पूर्णपणे रुद्राक्षांमध्ये तुम्ही पूर्णपणे रुद्राक्षमध्ये केलेली आहे. 40,000 पंचमुखी रुद्राक्षांचा वापर यामध्ये केलेला आहे. तुम्हाला दिसत आहे थोडं थोडं झूम करून दाखवतो आणि तुम्ही रुद्राक्ष बघू शकता. अतिशय सुंदर अशी सगळी रुद्राक्षांनी ही मा ही प्रतिमा तयार केलेली तुम्हाला दिसते. इथे मंदिराचं तुम्हाला दर्शन दाखवलं, त्याचप्रकारे हा जो माझ्या पाठीमागे दिसतो आहे तो बघा राजवाडा आहे. श्रीमंत फतेहसिंग तिसरे महाराज यांचा हा राजवाडा, हा नवीन राजवाडा आहे. जुना राजवाडा अक्कलकोट मंदिराच्या इकडे होता, तो आता काही बऱ्याच वर्षांमुळे तो जीर्ण झाला आहे आणि पडकळीला आल्यामुळे ती जागा सेफ नाही आहे. त्यामुळे त्यांनी सगळं जे काही सामान आहे, जे काही शस्त्राग्र होते, जे काय संग्रहालयातली ज्या काही वस्तू होत्या त्या सगळ्या ह्या ठिकाणी आणल्या आहेत. आणि इकडेही आर्मी म्युझियम म्हणजे तुम्ही म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील जेवढी हत्यारं आहेत, जेवढी शस्त्र आहेत, ती सगळी ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तेच आहे इथे, फक्त 15 रुपये प्रवेश फी आहे, पण अतिशय उत्कृष्ट आहे. मी आतमध्ये कॅमेरा नसल्यामुळे मी तुम्हाला तिकडे घेऊन जाऊ शकत नाही, परंतु राजवाडा बघितल्यानंतर तुम्हाला कळत असेल की इतकं सुंदर बांधकाम आणि आतमधलंसुद्धा जे त्यांनी जे सगळं ठेवलं आहे, म्हणजे मगरीच त्यांचे कातडी आहेत, तुमच्या वेगळ्या प्रकारच्या तलवार आहेत, ढाल आहेत, तोफ आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या युद्धकलेमध्ये आपण मूवीमध्ये बघितलं असतील किंवा चित्रपटामध्ये ज्या आपण गोष्टी सगळ्या बघितल्या त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. आणि खरंच मी सांगतो, अक्कलकोटला जर तुम्ही आलात तर खरंच इथे या अक्कलकोटवरून अगदी मंदिरासमोरून कोणालाही विचारलं तरी 5-10 मिनिटात चालत वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि राजवाडा विचारायचं, राजवाडा नवीन राजवाडा विचारायचं फतेहसिंग महाराजांचं, आणि तुम्हाला इथे ह्या ठिकाणी असा राजवाडा हा लांबूनच दिसतो. आणि ते मस्तपैकी एकदम संग्रहालय आहे. मी तुम्हाला एकदम जवळून थोडासा राजवाड्यात होतो, आय मीन तिकडून मी नंतर गेटच्या कडून दाखवेनच, पण हा सगळा व्ह्यू आहे. आणि ह्या व्ह्यूमधून हे बघा, हे ते कार्यालय आहे. कार्यालयामधून हे आर्मी म्युझियम इथे लिहिलं आहे, ज्यात सगळे तुमचे जे नियम आहेत ते सगळे. आणि हा बघा ना तुम्ही किती सुंदर प्रकारे ह्यांनी बांधकाम आणि ही सगळ्या वस्तू, अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे थोडंसं, जे थोडं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, परंतु अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे मला तरी आवडलं. जर अक्कलकोट किंवा सोलापूर ह्या ठिकाणी तुम्ही आलात तर नक्की नक्की ह्या प्लेसला तुम्ही भेट द्यावी असं मी आवाहन करेन तुम्हाला. आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा मला वाटते अजून एक 4 वर्षानंतर किंवा 3 वर्षानंतर तुम्ही आलात तर खूप सुंदर तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे आजूबाजूला बगीचासुद्धा तुम्हाला बघायला मिळेल, इतकं सुंदर त्यांची तयारी चालू आहे. हा मी राजवाडा तुम्हाला दाखवतो इकडून लांबून. हे बघा, हे हा फ्रंटवाला व्ह्यू. आणि तिकडून त्या साईडून पण सुद्धा अजून म्हणजे एक असं व्ह्यू चालू आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, हे इकडून आहे. आणि हे वरचं टॉवर तुम्ही बघता, तिथे घड्याळाचं ते जो जुन्या राजवाड्यातला जो घड्याळाचं आहे ते सगळ्या सिकड ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी. आता सुद्धा प्रवेश निषिद्ध आहे इकडे, परंतु ह्या ठिकाणी तुमची गाडी येऊ शकते आणि तिकडून त्या साईडून तुम्हाला तो प्रवेश नंतर चालू आहे. तिकडे तोफा वगैरे पण लावले, तुम्ही बघू शकता. बघा तिथे तोफ लावले, तुम्हाला मी अगदी थोडंसं जवळ घेऊन जातो तिकडे थोडं. हे बघा, हे बघा, दिसते तुम्हाला तोफा, तुम्हाला तोफा दिसत असतील त्या बघा समोर अगदी अगदी सो तोफाज वगैरे आहेत. आणि हाच पूर्ण राजवाडा, ते म्हणजे अगदी जसं जुन्या काळात तुम्ही जे बांधकाम बघितलं असेल ना कधी, तर तसं त्या प्रकारचं बांधकाम या ठिकाणी. आणि ह्याला रिनोव्हेशनचं काम चालू आहे पूर्ण या ठिकाणी. अतिशय सुंदर सुंदर, म्हणजे बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे, खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्कीच या ठिकाणी विजिट करू शकता प्लीज. आणि मी तुम्हाला
सांगतो बघा माझ्या पाठीमागे बघा किती सुंदर दिसतंय आजवडा बघा ना अतिशय म्हणजे जसं आपण चित्रपटामध्ये कुठे बघतो ना तसं एकदम मस्त आहे. मी तर म्हणतो नक्की व्हिजिट करा अक्कलकोटला आल्यानंतर ह्या ठिकाणी नक्की या नक्की आणि नक्की या. चला मग आता आपण पुढच्या प्रवासाला जाऊया. आपण जाऊया परत सोलापूरच्या दिशेने. निघालो होतो आणि माझ्याबरोबर आहेत एक काका यांनी आपल्याला अक्कलकोट टू सोलापूर या ठिकाणी घेऊन आले. त्याचं तुमचं नाव? शांताया गणेशन. शांताया गणेशन यांचं नाव आहे. खूप चांगले आहेत. अगदी आमचा प्रवास म्हणजे अक्कलकोट टू सोलापूर असं वाटलंच नाही की कोणी परका माणूस आमच्याबरोबर होतं. एकदम सुंदर प्रवास करून दिला. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही सिद्धेश्वर मंदिराच्या इथे आलो आहे. सिद्धेश्वर तलाव आणि सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी आलो आहे. सगळं तुम्ही काय सांगाल सोलापूरबद्दल? तुम्हाला काय वाटतं कशी आहे सिटी? कसं वाटतं तुम्हाला? स्मार्ट सिटी आहे, चांगलं आहे, स्वच्छ आहे. लोकांना ट्रॅव्हलसाठी यायला पाहिजे. बरोबर पाहिजे. सोलापूर मी पण या 10 वर्षापूर्वी इकडे राहायला होतो आणि खूप सुंदर सिटी आहे बघण्यासारखं. खूप जवळजवळ ठिकाण अक्कलकोट सोलापूर अक्कलकोट सोलापूर तुळजापूर सगळं जवळ आहे. खूप जवळजवळ आणि इकडची लोक खरंच खूप सुंदर आहेत. खरंच म्हणजे बोललं तर माणूस की नावाची गोष्ट असेल ना या माणसांमध्ये आहे. आणि खरंच व्यवहाराला पण सुद्धा चांगले आहेत. खूप मस्त वाटलं यांच्याबरोबर प्रवास करून. खरंच एकदम मस्त वाटलं तुमच्याबरोबर. काकांची रिक्षा आहे. कधी काकांच्याकडे सोलापूरला आलात नक्की भेटा. तुम्हाला सगळीकडे फिरवणार पक्का. मी काकांचा नंबर आणि नाव डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. ओके काका चालेल. आणि आपण आता इथे आलो आहे सिद्धेश्वर मंदिराच्या इकडे. तुम्ही बघू शकता सिद्धेश्वर मंदिर पूर्ण फॅमिली. खूप सुंदर प्रवास झाला आमचा. आणि हे सिद्धेश्वर मंदिर थोडंसं झूम करून दाखवतो. सिद्धेश्वर मंदिर दिसणार नाही नाव कारण लाईटमुळे, पण हे सिद्धेश्वर मंदिर गणेशचा परिसर खूप खूप सुंदर आहे. सोलापूरला आल्यानंतर नक्कीच सिद्धेश्वर मंदिराला भेट दिल्याशिवाय जाऊ नका. आजूबाजूचा परिसर अतिशय डेव्हलप्ड आहे, खूप सुंदर असा आहे. चला मित्रांनो आता आपण जातो आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये. आहे मंदिराचा गेट आणि आपण आत्ताच जस्ट गेटमधून आतमध्ये आलो आहोत. आणि तुम्ही माझ्या साईडला बघताय सगळं खूप सुंदर असं तलाव आहे. आणि तलावाच्या अगदी मध्यभागी हे मंदिर आहे. आणि मला थोडा उशीर झाला आहे इकडे यायला कारण खूप दिवसभर सगळंच ट्रॅव्हलिंग चालू होतं. परंतु तुम्ही बघता किती सुंदर प्रकारे त्यांनी लाईटिंग केली आहे, वॉल कंपाऊंड केलं आहे, साईडला पूर्ण गार्डन आहे, किल्ला आहे. आणि या सभोवतालच्या परिसरामध्ये हे अगदी तलावाच्या मध्य ठिकाणी बसलेलं असं श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर म्हणजेच श्री सिद्धेश्वर मंदिर आहे. आता आपण आलो आहे मंदिराच्या जवळ. या ठिकाणी आहे चप्पल स्टँड. इथे तुम्ही चप्पल काढू शकता. आणि माहीत नाही निःशुल्क आहे की नाही, परंतु चप्पल तर आपल्याला इथेच ठेवावी लागेल. आणि आता आपण मंदिराकडे चाललो आहे. बघा आता नावावरती दिसते शिवयोगी सिद्ध रामेश्वर मंदिर सोलापूर. खूप सुंदर प्रकारे या मंदिराची रचना केली गेली आहे. आणि हे मंदिर माझ्या मते तरी ऐतिहासिक आहे. खूप इतिहासातलं मंदिर आहे. आणि ह्या ठिकाणी फक्त पाय धुण्यासाठी अगदी युनिक पद्धत वापरलेली आहे, जेणेकरून हे पूर्ण पाणी म्हणजे तुम्हाला कुठेही वेस्ट करायची गरज नाही आहे. अगदी ते पाणी खूप छान प्रकारे त्यांनी केलेली आहे, जेणेकरून जे आपण काय म्हणतो एखाद्या मंदिराची पवित्रता जी आपण राखली जाते त्या पवित्रता राखण्याचा मंदिराचं त्यांनी संस्थेने काम केलं. आणि खूप सुंदर आहे, युनिक आयडिया वापरून अतिशय सुंदर प्रकारे. आणि तुम्ही बघता जिकडे तिकडे तुम्हाला शिवलिंग दिसतील आता. आणि ह्या ठिकाणी सुद्धा शिवलिंग आहेत पाया पडल्या आणि ह्यासाठी शिवलिंग आहेत. आणि इकडून या साईडला मंदिर आहे.
दर्शन घेऊ या. या ठिकाणी सुद्धा शिवलिंग आहे. या ठिकाणी सुद्धा हे मंदिर आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार दिसतं तुम्हाला. आणि हा तलाव. या ठिकाणी सुद्धा एक गणपतीचं मंदिर आहे. शेवटी आपल्या मुलांच्या बांधकाम चाललं ना समोर. सुंदर परिसर, सुंदर, अतिशय सुंदर आहे. खूप मस्त वाटतं. लाईटिंग जी ती त्यांनी जी मारली आहे, किल्ल्याचं रूप आहे या मंदिराला. आणि त्यांनी जी लाईटिंग ठेवलेली आहे अगदी खूप खूप म्हणजे अगदी मस्त वाटतं. आणि हे तुम्ही बघताय कळस मंदिराचा. मंदिराचा हा बहुतेक मागील भाग असावा. आणि या ठिकाणी खूप अशी छोटी छोटी मंदिरं आहेत जी सुद्धा एक स्पॉट ऑफ अट्रॅक्शन बोलू शकतो आपण त्याला. हे आहे दक्षिणाभूमी दक्षिणमुखी हनुमान मंदिर. या ठिकाणी आपण प्रथम प्रणाम करून पुढे जाऊया. आणि इकडे छोटंसं एक अजून मंदिर आहे, पण तेही बघूया कोणतं मंदिर आहे ते. इकडे आहे एक विठ्ठल मंदिर. चला तर या विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊया आपण. हे विठ्ठल मंदिर. आता मंदिरातून बाहेर येतोय आपण. आणि हा बघा परिसर. वा काय वातावरण आहे. वा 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 सुंदर. मुंबईतील समुद्र किनाऱ्याच्या साईडला बसून जेवढी मजा येणार नाही ना, त्याच्यापेक्षा कितीतरी प्रसन्न वातावरण आहे इकडे. खूप प्रसन्न वातावरण. खूप म्हणजे अगदी खूप वर्णन नाही करू शकत शब्दामध्ये आपण एवढं प्रसन्न वातावरण आहे. वा मन प्रसन्न झालं. हे सिद्धेश्वर मंदिर आणि तिची छोटीशी अशी ब्लू प्रिंट पण या ठिकाणी ठेवली आहे. आणि हे वातावरण साईडचं. आणि आता आपण प्रवेश करतो आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये. हे आहे सिद्धेश्वर मंदिर आणि मंदिराचा गाभारा. खूप सुंदर असं मंदिर आहे. सिद्धेश्वर देवतांचं दर्शन घेऊया आपण. मी सुद्धा पाया पडून घेतो, मग पुढचा आपण प्रवास करूया. मी आता अजूनही सिद्धेश्वर मंदिराच्या इथे आपण फिरतो आहोत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की ह्या ठिकाणी मंदिर तर सुंदर आहेच, पण त्याचप्रकारे ह्या ठिकाणी अन्नछत्र म्हणजे महाप्रसादाची सेवासुद्धा ह्या ठिकाणी केली जाते. आणि मी तेच दाखवण्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी परत आणतो आहे. हे मंदिर आहे. हे मंदिर आहे. आणि या मंदिराच्या अगदी बाहेर आलात की या ठिकाणी असा बोर्ड आहे अन्नछत्र म्हणून. या ठिकाणी तुम्हाला दुपारी 11 ते 2 आणि रात्री 7 ते 9 या वेळेत तुम्हाला या ठिकाणी अन्नछत्र मिळत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण सोलापूर या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिरामध्ये आहोत. आणि आता आपण इथून निघतो आहे.
पण इथली आता रजा घेतो आहे आणि असंच आपले ब्लॉग आपण बनवू. आता आम्ही चाललो आहे सोलापूर स्टेशनला. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळंच लिहीन, किती खर्च होतो, कुठून किती कसं ट्रॅव्हलिंग करू शकता, किती इझी आहे, सगळ्या फॅसिलिटीज त्या नक्कीच सांगेन. जर व्हिडिओतून काही मिस झालं असेल तर त्याचा उल्लेख मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच करेन. आणि आय होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना याबद्दल माहिती मिळेल आणि आपण ज्या नवीन नवीन व्हिडिओज करतो आहोत त्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. तर चला मित्रांनो, मी आता सिद्धेश्वर मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि पुन्हा एकदा या सिद्धेश्वर मंदिराच्या परिसराचा आपण आस्वाद घेऊया. सुंदर प्रकारे हे मंदिर आहे, खूप छान वाटते. तुम्हाला फ्रंट साइडने पण पुन्हा एकदा दाखवतो. वाह, याला म्हणतात एक परफेक्ट ट्रिप. मी कुठल्याही वाहनांशिवाय आज सोलापूर ते तुळजापूर, तुळजापूर ते अक्कलकोट आणि अक्कलकोट ते पुन्हा सोलापूर असा हा प्रवास केला आहे. आणि तो कसा केला, कोणत्या मार्गाने केला हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगतोच आहे. त्याचप्रकारे मध्ये त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला कळेल की आपण कसं ट्रॅव्हल केलं आहे. आणि तुम्ही बघितलंच की आपला ट्रॅव्हलिंग सुंदर होतं, सगळंच काही कॅप्चर करायला मिळालं नाही कारण खूप घाईघाई झाली होती. परंतु मी तुम्हाला नक्की म्हणेन की जेव्हा तुम्ही कधी सोलापूरला याल, पर्पज ऑफ बिझनेस, पर्पज ऑफ ट्रॅव्हल, नक्की सोलापूरच्या ह्या मंदिरात जरी तुम्ही धावती 5 मिनिटाची भेट देऊन तुम्ही तुमच्या सोलापूरच्या भेटीला सुंदर बनवू शकता. आणि मित्रांनो, मी तुमची आज याच ठिकाणी या सुंदर परिसरामध्ये रजा घेतो आहे आणि ह्या ठिकाणून मी पुन्हा चाललो आहे सोलापूर स्टेशनकडे. तर लक्षात ठेवा, आपल्या चॅनलला आपल्याला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करायचं आहे, त्यामुळे आपल्या या चॅनलची सगळ्यात जास्त चांगली माहिती ही लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आपल्यासारखे जे काही मित्रमंडळी आहेत ज्यांना खूप कमी वेळात ट्रॅव्हलिंग करायचं, खूप कमी खर्चात करायचं, ते सर्वच मंडळी या व्हिडिओमध्ये त्यांना खूप चांगल्या माहिती मिळेल आणि अशा या माहितीमध्ये त्यांना सुंदर सुंदर स्थळं बघायला मिळतील. तर मित्रांनो, नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच एकदा पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉग घेऊन, नवीन मंदिराच्या परिसरामध्ये. तब तक के लिए बाय बाय.